अरे त्याचं काय ऐकतं, त्याचं काय डोकं आहे का? मूर्ख मनुष्य का? काय सांगणार तुम्ही? काय ते जरांगे आहे. आता काय ज्याचा अभ्यास नाही ना, सामाजिक प्रश्नाचा अभ्यास आहे ना, राजकीय प्रश्नाचा अभ्यास आहे. फक्त एखादी काहीतरी भाषण करायचं आणि त्या हॉस्पिटलमधून जाऊन झोपायचं आणि तुम्ही तुमचे असे दांडकी तिथेच ठेवलेले असतात. कोणी काय बोललं तर झोपेतून उठले का तुम्ही त्यांना विचारसाल, बोला त्यासोबत कधी बडबडते काय तुम्ही. साहेब अरे त्याचं काय ऐकतं, त्याचं काय डोकं आहे का? मूर्ख मनुष्य का? काय सांगणार तुम्ही? काय ते जरांगे आहे. आता काय ज्याचा अभ्यास नाही ना, सामाजिक प्रश्नाचा अभ्यास आहे ना, राजकीय प्रश्नाचा अभ्यास आहे. फक्त एखादी काहीतरी भाषण करायचं आणि त्या हॉस्पिटलमधून जाऊन झोपायचं आणि तुम्ही तुमचे असे दांडकी तिथेच ठेवलेले असतात. कोणी काय बोललं तर झोपेतून उठले का तुम्ही त्यांना विचारसाल, बोला त्यासोबत कधी बडबडते काय तुम्ही. साहेब